माझा रेफ्रिजरेटर नमस्कार मित्रांनो, फायनली माझा हा रेफ्रिजरेटर घरी आलेला आहे. मी खूप एक्साइटेड आहे कारण आतून आता बघायचं आहे आपण कसा आहे हा. हे काय हे बहुतेक रेफ्रिजरेटरचं बिल आलेलं आहे सोबत, वॉरंटी कार्ड आहे बहुतेक. तर आपण बघूयात आता आतून कसा आहे हा फ्रीज. तर आपण हे आता अनबॉक्स केलेलं आहे. आपण मोबाईलवर पाहिलं असेल, मोबाईलवर पाहिल्यापेक्षाही छान दिसत आहे, खूप सुंदर दिसत आहे. कलर वगैरे छान आहे त्याचा. कोणत्याही बाजूला कुठेही डॅमेज दिसत नाही. आपण जसं मोबाईलवर पाहिलं होतं हा तसंच आहे. 4 स्टार पॉवर सेविंगचा आहे हे रेफ्रिजरेटर आहे. 131 युनिट पर इयर हा घेतो. 10 वर्षाची याला वॉरंटी आहे. तर आपण बघूयात आता हा कसं दिसतो. हे बघा मित्रांनो, प्लास्टिक क्वालिटी पण आहे, खूप छान आहे, जाड आहे. आणि तो बहुतेक हे अंडे ठेवण्यासाठी आहे. तर खाली फ्रीज बॉटल वगैरे ठेवू शकतो. इथं पण मोठे बॉटल ठेवू शकतो. आणि हे भाज्या वगैरे ठेवण्यासाठी दिलेलं आहे. हे काय बघूया. ही मार्गदर्शिका पत्रिका आहे. म्हणजे हा फ्रीज आपण कसा वापर करायचा किंवा कसा नाही त्या संदर्भात हा चार्ट आहे. तुम्ही बघू शकता. अजून एक काय आहे याच्यासोबत, हे रेफ्रिजरेटर मार्गदर्शिका आहे. हे पण तेच आहे. आणि याच्यासोबत एक चावी आलेली आहे. हे फ्रीजसाठी प्लास्टिकची चावी दिलेली आहे आणि एकच चावी आहे. हा
सध्या इकडे ठेवूयात. इकडे या, इकडे इकडून आपण वर बघूया. हे बर्फ ठेवण्यासाठी आहे मित्रांनो. आपण बघितलं ह्या बर्फ ठेवण्यासाठी हा एकच हे दिलेलं आहे, प्लास्टिकचा आहे हा हे पण. आणि याच्या खाली आहे आपण चॉकलेट वगैरे काय छोटे आपले गोड पदार्थ, काही बर्फी वगैरे असं आपण तिथे ठेवू शकतो. 2, 3, 4, 5 त्याच्या खाली 6, 7, 8, 9, 10, 11 हा एक ड्रॉचा किंवा कप्पा तुम्ही म्हणू शकता. क्वालिटी चांगली आहे. ऑनलाईन याला रेटिंग पण छान मिळाले आहे, त्यामुळे मी हा बुक केला होता. मला मिळालेला आहे. त्याच्या खाली पण एक कप्पा आहे, इथं पण ते तुम्ही पाहू शकता. सॅमसंग ब्रँड आहे, सॅमसंग नावाचा. तर मित्रांनो, हा माझा रेफ्रिजरेटर केस कसा वाटला तुम्हाला नक्की मला कमेंटमध्ये सांगा आणि लाईक करा, सबस्क्राईब करा.